नोव्हेंबरला 2016 त्या दिवशी काय झालं होतं, पैशांच्या बाबतीत काय झालं होतं माहिती आहे? काय झालेलं? 2000ची व 500ची नोट नवीन आली होती. ह्या बघा, ह्या मी तुमच्यासाठी ह्या 500च्या नवीन नोटा आणल्या आहेत. ह्या मी नोटा तुमच्याकडे सर्व मुलांकडे मी देणार आहे. ह्या नोटा तुम्हाला ह्या खऱ्या आहेत. ह्या नोटा खऱ्या आहेत, त्या तुम्ही बघायच्या, नीट निरीक्षण करायचं. निरीक्षण करताना त्याच्यावर त्याचा रंग कोणता, त्याचा आकार कोणता, त्यावर कोणकोणती चित्र आहेत, नंतर त्याच्यावर काय काय लिहिलेलं आहे हे सगळं वाचायचं आहे. त्याच्यावर काही शब्द आहेत, काही संख्या आहेत, ते सुद्धा पाहायचं आहे. नंतर हा पहिला दर्शनी भाग आहे, तो दर्शनी भाग बघायचा आणि नंतर मागची बाजू जी आहे ती सुद्धा पुन्हा व्यवस्थित त्याचं निरीक्षण करायचं. आणि निरीक्षण करताना मी तुम्हाला काही छोटे छोटे प्रश्न विचारेन. आजच्या पाठात विद्यार्थी वस्तुनिष्ठ माहिती कशी गोळा करायची, निरीक्षण कसं करायचं, मिळालेली माहितीची नोंद कशी करायची आणि त्याचं प्रस्तुतीकरण कसं करायचं याबाबत शिकणार आहेत. त्याकरिता मी भारतीय 500 रुपयाची चलनी नोट वापरली आहे. आता तुमच्या हातात बघा बरं, सगळ्यांच्या हातात किती रुपयाची नोट आहे? मग याचा रंग कोणता आहे बघा बरं, रंग कोणता आहे? या नोटेचा रंग राखाडी आहे. मग आता याचा आकार बघा रे कसा आहे? रेक्टँगल सारखा आहे. मला मराठीत काय म्हणाल रे? आयत. हा भाग बघूया, सगळ्यांचा हा भाग समोर आहे का बघा. या नोटेवर महात्मा गांधीचे चित्र आहे. तर ती जवळची गोष्ट बघण्यासाठी मॅग्निफाईंग ग्लास असतो, हे मी तुम्हाला देणार आहे. ते तुम्ही नोटेवर ठेवायचं आणि बघायचं, म्हणजे तुम्हाला स्पष्ट दिसेल. ठीक आहे, आपण काय करूया, दोघात एक वापरूया. इथे तुम्हाला एक चौकोन दिसतोय का रे? आता याच्यामध्ये एक भाषा अभारतीय आहे, ती शोधायची. शोधा बघू. इंग्रजी भाषा. आता बघा, त्या आयताकृतीमध्ये अशा अनेक भाषा दिल्यात, हो की नाही? 15 भाषा. हे असं का असेल रे? कारण आपल्या भारतात या भाषा बोलल्या जातात. आता सगळ्यांनी नोट परत हातात घ्या आणि त्याला असं व्यवस्थित असं स्पर्श करा, हात फिरवा. तुम्हाला काय जाणवतं आहे का बघा. हां, हात फिरवा. मग काही ठिकाणी असे उंचवटे दिलेत ना, ते कशासाठी असतील? आंधळ्या माणसांसाठी. का असेल त्यांच्यासाठी? कारण त्यांना दिसत नसतं म्हणून ते स्पर्श करून ओळखतात. आता आपण त्याची लांबी आणि रुंदी मोजूया का? कोण सांगेल मला लांबी किती होती, रुंदी? 20 मीटर. आता रुंदी ही बाजू, हे किती झाले? किती झाले? हां. आता याच्यावर काही संख्या आहेत. 500. वस्तुनिष्ठ माहितीचा पाठ घेण्यापूर्वी मी पुरेशी पूर्वतयारी करत असते. आजच्या पाठात विद्यार्थ्यांना मी 500 रुपयाची नोट निरीक्षणाकरिता दिली होती. ती 500 रुपयाची नोट पहिल्यांदा मी विविध पैलूंनी त्याचा अभ्यास केला. तो अभ्यास करण्यापूर्वी मी रिझर्व्ह बँकेच्या वेबसाईटवर आणि वेगवेगळ्या वर्तमानपत्रांची मदत घेतली आणि त्या आधारे 500 रुपयाच्या नोटेचा रंग, चित्र, आकार, त्याच्यावर असलेला संख्यात्मक मजकूर आणि भाषिक मजकूर यावर विद्यार्थ्यांचं लक्ष केंद्रित केलं. या कागदावर तुम्हाला पहिल्यांदा लिहायचा रंग, मग तुम्ही आकार, त्याचा आकार कसा आहे तो लिहायचा आहे. नंतर चित्र लिहायचं आहे, चित्र काय काय आहेत ते लिहायचे आहेत. नंतर मजकूर लिहायचं आहे आणि संख्यात्मक मजकूर लिहायचं. ठीक आहे. वस्तुनिष्ठ माहिती प्रस्तुतीकरणाचे विविध पद्धती असू शकतात. त्यापैकी मी माहिती पुस्तिका हे माध्यम वापरले आहे. आज माझ्या विद्यार्थ्यांनी 500 रुपयाच्या नोटेचं निरीक्षण केलं, त्याची माहिती गोळा केली, त्याचे वेगवेगळे तपशील अभ्यासले, त्याच्या नोंदी केल्या
आणि ह्या सर्व नोंदी त्यांनी माहिती पुस्तिकेतून पुन्हा प्रस्तुत केलेल्या आहेत.